नमस्कार मंडळी, आज आम्ही जातो सावंतवाडी फिरा. चला तर. अशी आई बोलली ना, आम्ही लगेच रिक्षा घेऊन निघालो. सगळ्यात पहिले तर आम्ही कुडामध्ये गेलो, त्याच्यानंतर माझ्या मित्राक घेतलो आणि परत एकदा हायवे पकडलो आणि येऊन पोचलो आपल्या लोकेशनवरती, आपल्या सावंतवाडीमध्ये. तर कार्यक्रमाचं नियोजन चालू होतं, तर तोपर्यंत म्हटलं दर्शन घेऊया. तर मंडळी तुम्ही सुद्धा हात जोडून घ्या. तर दर्शन वगैरे घेऊन झालं ना, जसे बाहेर येतो तोपर्यंत बच्चा पार्टी आपली वाट बघी होती. तर त्यांच्यासोबत छोटे छोटे मोबाईलमध्ये आठवणी कॅप्चर केलंय आणि आयोजकांनी मस्त आमच्यासाठी अशा प्रकारचं एक रूम अवेलेबल करून दिली आणि जैसर आम्ही थोडे वेळ रेस्ट घेतलो. आणि आई बघा किती खुश असा. तर मस्तपैकी नाश्त्याची वगैरे पण सोय होती. तर मसाला दूध सुद्धा इला, तर येवा तुम्ही सुद्धा मसाला दूध पिऊ. आणि त्याच्यानंतर भेटलो एक फेमस क्रिएटर, आपल्या इकडचे मालवणी हिरो, एकदम जबरदस्त आणि रिअलिस्टिक व्हिडिओ असतात. कार्यक्रमात सुरुवात झाली आणि सगळ्यात पहिले तर सत्कारांका आरंभ झालो. तर वुमन्स डे स्पेशल होता, तर एकदमच भारी वाटत होता. त्याच्यानंतर आईक पण बोलवल्यानी आणि आईचा सत्कार होतो ना, तर बघून भारी वाटत होता. कारण आईसाठी इतक्या काय करू मिळणार नाही, पण ही छोटीशी गोष्ट आमच्याकडनं तर खूपच भारी वाटत होता. आणि खरंच सांगतंय, आपण आपल्या आईवडिलांसाठी काय